नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. संध्याकाळचं जेवण असो किंवा सकाळचा हलका फुलका नाश्ता असो, तर त्यासाठी आज आपण एक कच्चा बटाटा वापरून मस्त असा पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत, जो बनवायला अगदी 10 ते 15 मिनटं वेळ लागतो. कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही आणि खायला म्हणाल ना अतिशय जबरदस्त लागतो. संध्याकाळचं जर जेवण बनवायला कंटाळा आला असेल ना, तर हा पदार्थ नक्की ट्राय करा. सर्वांना इतका आवडेल की तुम्ही रोज अगदी बनवून खाल्ला ना तरीही कंटाळा येणार नाही. चला तर मग वेळ न घालवता कसा बनवायचा हा पदार्थ ते पाहूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर हा नाश्ता किंवा हा जो संध्याकाळचा हलका फुलका बेत आहे ना, बनवण्यासाठी अजिबात कुठलीही पूर्वतयारी करावी आपल्याला लागत नाही. तर एक कच्चा बटाटा या ठिकाणी घेतलेला आहे मध्यम आकाराचा. त्यात 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता हे तिखटाचं जे प्रमाण आहे ना, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. 3 ते 4 लसणाच्या कळ्या, 1 इंच आलं घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला आता यामध्ये काही थोडंसं पाणी टाकायचं आहे. यामध्ये आपल्याला जास्त काही साहित्य वापरायची गरज नाही. तर साधारणतः पाव वाटीच्या आसपास इथे मी पाणी टाकून हे मिश्रण छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. अगदी बारीक पेस्ट आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीची. आता इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या वाटीने म्हणा किंवा मेजरिंग कपाने 1 कप इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तर हा नाश्ता किंवा हा पदार्थ बनविण्यासाठी बारीक किंवा जाड कुठलाही तुम्ही रवा इथे वापरू शकता. तर सेम कपाने अर्धा कप आपल्याला दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट असेल ना, तर हा जो पदार्थ आहे ना अतिशय छान लागतो. तर अर्धा कप आपल्याला इथे दही लागलेलं आहे 1 कप रव्यासाठी. आता हे एकजीव करून घेऊया. एकजीव झाल्याच्या नंतर आपण तयार केलेलं जे बटाट्याचं मिश्रण आहे ना, ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता पाणी जे आहे ना ते आपण नंतर वापरणार आहोत. आता बटाट्यामध्ये सुद्धा पाणी असतं आणि ते मिश्रणसुद्धा थोडंसं पातळ असल्यामुळे पाण्याचा आपल्याला अंदाज घेतच हे मिश्रण भिजवावं लागणार आहे. मिश्रण सर्व आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. आता हे मिश्रण जे आहे ना बरंचसं घट्ट आहे. यामध्ये आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे, कारण रवासुद्धा छान व्यवस्थित भिजणं फार गरजेचं आहे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बटाटा फिरवून घेतलेला होता ना, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी पाव वाटी पाणी इथे मी भांड्यामध्ये टाकून भांडंसुद्धा व्यवस्थित धुवून आणि तेच पाणी आपल्याला ह्या मिश्रणामध्ये ओतायचं आहे. पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. एकजीव झाल्याच्या नंतर आपण हे मिश्रण रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहोत, कारण रवा जो आहे ना तो जितका छान भिजेल ना तेवढा जो आपला नाश्ता आहे ना हा मऊसूत आणि जाळीदार तयार होतो. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर अगदी लगेचही बनवला ना तरी काहीच हरकत नाही. तर हे मिश्रण छान एकजीव केल्याच्या नंतर याला 10 मिनिटासाठी झाकण ठेवून मी साईडला ठेवून देणार आहे. आणि हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला वेगळी कुठली चटणीची सुद्धा आवश्यकता नाही, कारण लसूण, अद्रक, हिरवी मिरची आपण यामध्ये घातलेली आहे. या ठिकाणी आपले 10 मिनिटं झालेले आहे. मिश्रण छान व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे आणि बरंचसं घट्टसुद्धा झालेलं आहे, कारण रवा छान व्यवस्थित भिजला की तो फुलतो. तर हे पहा बरंचसं मिश्रण घट्ट आहे. यामध्ये आपल्याला अजून पाण्याची आवश्यकता लागणार आहे. त्यापूर्वी यामध्ये काही मसाले घालूया सुके. तर यात मी पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल मिरची पावडर, थोडासा हिंग, पाव चमचा गरम मसाला यामध्ये मी वापरलेला आहे. आता यामध्ये मसाले वापरले नाही ना तरीही चालेल, परंतु थोडेसे मसाले वापरल्यामुळे अजून थोडीशी छान टेस्ट येते. त्यामुळे अगदी पाव चमचा यामध्ये जरूर वापरा. सोबतच काही कोथिंबीर, बारीक कापलेली कोथिंबीर यामध्ये मी घातलेली आहे. सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. त्यापूर्वी यामध्ये तेलाची छान फोडणी घालून घेऊया. साधारणतः 2 चमचेभर तेल मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यात जिरं आणि मोहरी. आता ही कडकडीत तेलाची फोडणी आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. ह्या नाश्त्यासाठी किंवा ह्या पदार्थासाठी ना आपल्याला तेलाची सुद्धा जास्त आवश्यकता लागत नाही. अगदी 2-3 चमचे तेलातच आपण हा जो पदार्थ आहे हा बनवू शकतो. आता पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घेऊया. आणि हे मिश्रण जे आहे ना बरंचसं घट्ट झालेलं आहे, तर यामध्ये पाण्याची आवश्यकता लागणार आहे. तर टोटल मला बरोबर इथे पाऊण कप इथं हे मिश्रण भिजवण्यासाठी पाणी लागलेलं आहे, कारण सुरुवातीला बटाट्यामध्ये मी पाव कप पाणी टाकलेलं होतं. त्यानंतर मिक्सरचं भांडं धुवून पुन्हा एकदा पाव कप पाणी टाकलेलं होतं आणि आता ही पाव कप, म्हणजे असं पाऊण कप हे पाणी मी इथं हे मिश्रण भिजवण्यासाठी मला लागलेलं आहे. चवीप्रमाणे मीठही टाकून घेतलेलं आहे. आता इथे पाण्याचं जे प्रमाण आहे ना तुम्हाला थोडंसं कमी किंवा जास्त लागू शकतं. डिपेंड आहे तुमचा जो रवा आहे ना जाड आहे की बारीक त्यावर.
आता सर्व जिन्नस एकजीव केल्याच्या नंतर अगदी सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये पाव चमचाभर इथे खाण्याचा सोडा घालायचा आहे। आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की यामध्ये खाण्याचा सोडा घातला नाही तर चालेल का, परंतु ह्यात जर आपण खाण्याचा सोडा घातला नाही ना तर आपल्या जो नाश्ता आहे किंवा जो पदार्थ आहे त्याला जाळी व्यवस्थित पडणार नाही। त्यामुळे इथे खाण्याचा सोडा किंवा इनो यामध्ये वापरावाच लागणार आहे, त्याला पर्याय असं काहीही नाही। त्यानंतर इथे माझ्याकडे छोटासा पॅन होता, त्यामध्ये 1 चमचाभर तेल, जिरं मोहरी टाकलेली आहे आणि सोबतच काही पांढरे तीळ घातलेले आहे। आता ही जी फोडणी घातल्यामुळे ना हा जो नाश्ता आहे ना हा मस्त असा छान लागतो। आता नाही घातली फोडणी तरीही चालेल, परंतु फोडणीमुळे तो अजूनच टेस्टी लागतो। किंवा तुम्हाला अगदी नुसताच प्लेन बनवायचा असेल ना तर फक्त 1 चमचाभर तेल टाकून हे जे मिश्रण आहे ह्या पॅनवरती वगैरे तुम्ही टाकून आणि बनवू शकता। इथे माझ्याकडे छोटा पॅन होता नॉनस्टिक, त्यावरती मी हे बनवलेलं आहे। जर तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन नसेल तर अगदी तुमच्याकडे एखादा नॉनस्टिक तवा किंवा आपला चपातीच्या तव्यावरती किंवा जो आपलं छोटंसं फोडणीचं भांडं असतं त्यामध्ये 1 चमचाभर तेल टाकून हे मिश्रण तुम्ही वाफवू शकता। झाकण ठेवून आपल्याला मध्यम ते मंद गॅसवरती हा जो नाश्ता आहे हा शिजवून घ्यायचा आहे आणि वरची बाजू पूर्णपणे जोपर्यंत कोरडी होत नाही तोपर्यंत आपल्याला अजिबात त्याला पलटवायचं नाही। तर इथे तुम्हाला दिसत असेल वरची जी बाजू आहे ना पूर्णपणे कोरडी झालेली आहे आणि त्यानंतर आपण हा खालच्या बाजूने सुद्धा छान असा भाजून घेणार आहोत। भाजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, 1 ते 1.5 मिनिटामध्ये मस्त अशी दोन्ही बाजू खरपूस अशी भाजली जाते। हे पहा अगदी मस्त असा हा नाश्ता आपला इथे तयार झालेला आहे। सेम पद्धतीने प्लेन आपण बनवणार आहोत। तर 1 चमचाभर तेल पुन्हा एकदा पॅनवरती मी टाकून घेतलेलं आहे। जे तयार केलेलं मिश्रण आहे ते सुद्धा टाकून घेऊया आणि हे मिश्रणसुद्धा आपल्याला अगदी जास्त सुद्धा टाकायचं नाही, नाहीतर आतून कच्चा राहण्याची शक्यता असते। साधारणतः 1 ते 2 पळी हे मिश्रण आपल्याला ह्या पॅनवरती टाकायचं आहे, यापेक्षा जास्त टाकू नका, नाहीतर व्यवस्थित शिजला जाणार नाही। आणि झाकण ठेवून अगदी वरची बाजू पूर्णपणे कोरडी होत नाही तोपर्यंत आपल्याला हा पलटवायचा नाही। वरची बाजू कोरडी झाली की पुन्हा एकदा आपल्याला यावरतून चमचाभर तेल टाकायचं आहे। आता इथे बऱ्याच जणांना जास्त तेल वाटत असेल तर अगदी 1 चमचाभर तेलावरती किंवा अगदी नाहीच जरी घातलं ना तरी हे हा छान होतो। तर हे पहा अगदी मस्त असा दोन्ही बाजूंनी मी ते भाजून घेतलेलं आहे। आता सगळे जे बाकीचे राहिलेले बन आहे ते सेम पद्धतीने मी आता तयार करून घेणार आहे। जेवढं आपण मेजरमेंट किंवा जेवढं साहित्य घेतलेलं होतं त्यामध्ये साधारणतः माझे इथे 4 बन हे इथे तयार झालेले आहेत। 3 ते 4 जणांचा नाश्ता जो आहे ना हा आपला या ठिकाणी तयार होतो। आता हा जो नाश्ता किंवा हा जो पदार्थ आपण बनवलेला आहे कच्च्या बटाट्यापासून, याला तुम्ही काय नाव देणार आहे ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका। अतिशय भारी लागतो, अतिशय टेस्टी लागतो। एकदा जर खाल्ला ना तर तुम्ही रोज बनवून खाल याची 100% खात्री आहे, कारण यामध्ये बटाटा वापरलेला आहे ना त्यामुळे त्याची चवसुद्धा अजूनच वाढते। तर आता तोडून दाखवल्यानंतर तुम्हाला इथे दाखवते, आतमध्ये अगदी मस्त अशी जाळी पडलेली आहे, कुठेही चिकट झालेला नाही आणि अजिबात कुठे जास्त तेलकटसुद्धा दिसत नाही। अतिशय साधा सोपा मस्त असा झटपट तयार होणारा संध्याकाळच्या जेवणासाठी तुम्ही बनवू शकता किंवा सकाळच्या घाई गडबडीत जर तुम्हाला नाश्ता बनवायला वेळ नसेल तर तुम्ही हा अगदी 10 ते 15 मिनिटात बनवू शकता। हे पहा अगदी सॉफ्ट मस्त असा तयार झालेला आहे। तर खायला हा आपण एखाद्या सॉसबरोबर खाऊ शकता किंवा असाचही खाल्ला ना तरीही हा छानच लागतो। तर कशी वाटली तुम्हाला ही नाश्त्याची किंवा संध्याकाळच्या जेवणासाठीची ही बनवलेली रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर आणि नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा। आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद।